Very good morning to all of you. Up till now, we have discussing something about abrasive jet machining processes. Up till now, we have covered the difference between traditional and non-traditional machining processes, and we are discussed about working and principle of abrasive jet machining processes. In this video lecture, we are going to cover the different process parameters of abrasive jet machining processes. So let's start. The process parameter, the process characteristics can be evaluated by judging. Firstly, कुठलीही तुम्ही जर प्रोसेस घेतली तर ती प्रोसेस आपण ह्या चार वेगवेगळ्या क्रायटेरियाने आपण मोजतोय. त्यातले फर्स्ट जो आहे, इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट MRR. MRR मीन्स व्हॉट? मटेरियल रिमूव्हल रेट. सेकंड वन, ज्योमेट्री ऑफ द कट. थर्ड वन, रफनेस ऑफ द सरफेस प्रोड्यूस्ड. अँड द फोर्थ वन, द रेट ऑफ नॉझल वियर. आता हा जो चौथा क्रायटेरिया आहे, द रेट ऑफ नॉझल वियर, इट इज रिलेटेड टू ओनली अब्रेसिव्ह जेट मशीन. ओके, सो दीज थ्रीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. MRR, मटेरियल रिमूव्हल रेट, ज्योमेट्री ऑफ द कट, अँड थर्ड वन, द रफनेस ऑफ सरफेस प्रोड्यूस्ड. दीज फोर प्रोसेस पॅरामीटर्स आर कंट्रोल्ड बाय ॲज युजल द अब्रेसिव्ह, द गॅस अँड द नॉझल. These three important components of abrasive jet machining processes: abrasive, gas and the nozzle. So let's start one by one. What is mean by the abrasive? What is its strength, size, mass flow rate? In the gas, we are going to cover the composition, pressure and velocity. And in the nozzle, we are going to cover the nozzle wear, geometry, material, standoff distance and the work surface. Okay, so let's start. The abrasives. This is the main all the process parameters are depends upon the process parameters means what? Material removal rate, surface finish, type of cut. All these process parameters are mainly dependent on the type of abrasives that we have used in an abrasive machining process. So there are mainly two types of abrasives are used: some aluminium oxide, silicon carbide, then sodium carbonate, dolomite and glass beads. From that five types, generally we used aluminium oxide and silicon carbide. Aluminium oxide and silicon carbide. Aluminium oxide and silicon carbide. Okay. Now, the grain size of the abrasives are varied from 10 micron to 50 microns. 10 ते 50 या मायक्रॉनच्या दरम्यान आपला अब्रेसिव्ह पार्टिकल जे असणार आहे त्याची साईज 10 ते 50 मायक्रॉन. दिस टर्म इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नाव, For good wear action of the surfaces, the abrasive grain should have the sharp edges. जर abrasive grain ला sharp edges नसतील तर आपल्याला जो expected cutting action जे आहे ते आपल्याला मिळणार नाही. कारण at the end cutting जे करणार आहेत ते abrasive particle करणार आहेत, त्यामुळं abrasive particle वरती जे edges असणार आहेत they should be the sharp edges. Okay, the mass flow rate of the abrasive particles depends upon pressure and the flow rate of the gas. The fifth point, the reuse of the abrasive powder is normally not recommended. एकदा वापरलेली अब्रेसिव पावडर आपण परत वापरायची नाही. याचं कारण असं आहे, ज्यावेळी नोझल मधून मिक्सचर ऑफ अब्रेसिव्स अँड गॅस वेन स्ट्राइक्स ऑन द एनी ब्रिटल मटेरियल, ऍट दॅट टाइम अब्रेसिव्ह पावडरचे जे शार्प एजेस आहेत ते डायरेक्टली स्ट्राईक झाल्यामुळे काय होतं तर त्याचे एजेस जे आहेत ते तुटतात, आणि तुटलेले असल्यामुळे नंतर त्याचा रियूज आपल्याला करता येत नाही. जरी आपण रियूज केला तर आपल्याला एक्सपेक्टेड जो मटेरियल रिमूव्हल रेट आहे तो आपल्याला मिळणार नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा पार्ट येतो की तिथं नोझलचं जे क्लॉगिंग आहे ते क्लॉगिंग होऊ शकतं. दॅट्स वाय इन अब्रेसिव्ह
The process parameters are mainly depend upon the abrasives. In that, the most important point is we use two types of abrasives: aluminium oxide silicon carbide. The grain diameter is 10 to 50 micron. For good wear action, we should have the sharp edged abrasive powder. The abrasion is mainly depend upon the mass flow rate and the pressure of the mixture. The reuse of the abrasive powder is normally not recommended. Apan ti parat powder vaparayachi nahi. These 5 points are important from your exam point of view. Okay. Next point is, after the abrasion, the next point is, 1 minute. The optimum mixing ratio for which the metal removal rate is highest. When the mass flow rate of the abrasive increases, the material removal rate also increases. Means what? Mass flow rate. Abrasive powders are the mass flow rate ahe. Jyavi to increase hoto manje abtya mixture madla abrasive powders are the content ahe. And that's also flow ahe. To flow zar apan vadavla, tar obviously ऑब्विस्ली तुमचे जे कटिंग एजेस आहेत ते वाढणार आहेत आणि कटिंग एजेस वाढल्यामुळे तुम्हाला एमआरआर जो आहे तो जास्त मिळतो. फॉर एक्झाम्पल इथं बघा, ज्यावेळी आपण ऍब्रेसिव्ह फ्लो रेट वाढवतोय, ऍब्रेसिव्ह पावडरचा ज्यावेळी आपण फ्लो रेट वाढवतोय त्यावेळी नेमकं काय होतंय बघा, ऍब्रेसिव्ह फ्लो रेट ज्यावेळी आपण वाढवतोय त्यावेळी एमआरआर कंटिन्युअसली वाढत जातोय असा. ओके, सो एमआरआर इज मेनली डिपेंड्स अपॉन ऍब्रेसिव्ह फ्लो रेट. ओके, द नेक्स्ट थिंग, the next part which have the great influence on our MRR is the nozzle. The nozzle is a most vital element controlling the process characteristics. Ja kai process characteristics ahet tyachyavarti nozzle cha material, nozzle cha diameter, nozzle cha wear rate ani stand off distance, ya ja char apan parameter consider kartoy, हे चार पॅरामीटर एमआरआर वरती फार मोठा इफेक्ट देतात. द नोझल मटेरियल शुड बी हार्ड टू अवॉइड एनी सिग्निफिकंट वियर ड्यू टू द फ्लोईंग ॲब्रेसिव. नोझलमधून जे ॲब्रेसिव पार्टिकल बाहेर पडणार आहेत, ऑब्व्हियसली ड्यू टू दॅट शार्प एजेस ऑन द ॲब्रेसिव पावडर, ते काय करणार आहेत, नोझलचा जो आतला पार्ट आहे इंटरनल तो काय करणार आहेत, तिथं पण काही थोडंसं वियर आउट होणार आहे. त्यामुळं नोझलचा जो डायमीटर आहे तो हळूहळू थोड्या वेळाने वाढत जातो. नॉर्मली नोझलची जी लाईफ आहे, ॲव्हरेज लाईफ, ती टंगस्टन कार्बाईडची 12 ते 30 तास असते आणि सफायर जर आपण घेतलं तर ते अप्रॉक्सिमेटली 300 आवर्स पर्यंत आपण वापरू शकतो. ओके, फॉर नॉर्मल ऑपरेशन द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द ओरिफाईस कॅन बी आयदर सर्क्युलर ऑर रेक्टँग्युलर अँड बिटवीन 0.05 to 0.2 mm square. The area of the circular and the rectangular cross section is 0.05 to 0.2 mm square. Okay. Now, the next parameter is a standoff distance. What is mean by the standoff distance? Standoff distance is nothing but the distance between nozzle tip, the distance between nozzle tip and the workpiece. This is your standoff distance. Okay. The nozzle tip distance or standoff distance is a critical parameter of abrasive jet machining. हा फार क्रिटिकल पॅरामीटर आहे. जसं जसं बघा आपण इथं, द एंटिटी नॉट ओनली अफेक्ट द एम आर आर फ्रॉम द वर्क सर्फेस बट ऑल्सो द शेप अँड साईज ऑफ द कॅव्हिटी प्रोड्यूस्ड. ॲज वी शोन ऑन दिस डायग्रॅम, इथं बघ, इथं जर आपण व्यवस्थित बघितलं तर आपल्याला काय दिसतंय बघा, हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स स्टँड ऑफ डिस्टन्स आपण याला आज म्हणूया, हे जसं जसं डिस्टन्स आपलं वाढतात, म्हणजे काय 0.75 mm जर आपण घेतलं तर आपल्याला परफेक्टली रेक्टँग्युलर कॅव्हिटी मिळणार आहे. जसं जसं आपण डिस्टन्स वाढवत जाऊ तसा तसा बघा कॅव्हिटीचा शेप आहे आणि कॅव्हिटीची जी साईज आहे ती वाढत जाते. त्यामुळे दिस इज अ व्हेरी क्रिटिकल क्रायटेरिया. इफ वी प्लॉट द एम आर आर ऑन द वाय ॲक्सिस अँड द नोझल टिप डिस्टन्स ऑन द एक्स ॲक्सिस, आपल्याला काय मिळतं बघा, साधारणपणे जसं जसं आपण नोझल टिप डिस्टन्स म्हणजेच काय स्टँड ऑफ डिस्टन्स म्हणजे हे जे जसं जसं आपण डिस्टन्स वाढवत जाऊ तसा तसा हा जो अँगल आहे ना, हा अँगल तो हा अँगल पण काय करत जातो, वाढत जातो. आणि वाढत गेल्यामुळे आपल्याला नोझल सॉरी कॅव्हिटी जी आहे, कॅव्हिटीचा जो डायमीटर आहे तो पण वाढत जातो. म्हणजेच काय, एम आर आर एका पर्टिक्युलर
स्टेजला येऊन मॅक्सिमम होतो, इथं आपल्याला मॅक्सिमम देतो आणि तिथून तो हळूहळू हळू काय होतो पडायला चालू होतो. दीज आर द फोटोग्राफ्स ऑफ ऍक्च्युअल मशीन कॅव्हिटी प्रोफाइल्स ऍट द डिफरंट नोझल टीप डिस्टन्सेस. ओके, आता इथं बघा, आपण ज्यावेळी नोझल टीप डिस्टन्सेस डिस्टन्स म्हणजेच काय स्टँड ऑफ डिस्टन्स ज्यावेळी 2 mm घेतोय त्यावेळी आपल्याला अशी परफेक्ट कॅव्हिटी मिळणार आहे. 6 mm ला आपल्याला मॅक्सिमम अमाऊंटचा जो म्हणजेच काय जी स्ट्रीम आपल्याला मिळणार आहे त्याचा कटिंग रेट सगळ्यात हायेस्ट आपल्याला 6 mm ला मिळणार आहे. त्यानंतर 10 mm ला डायमीटर वाढत गेला, 14 mm ला डायमीटर वाढत गेला, 16-20 mm जसं जसं आपण जाऊ तसा तसा तो डायमीटर वाढत गेला. डायमीटर वाढत जाण्याचं कारण तुम्हाला समजलं असेल, त्याचं कारण असं आहे जसा जसा आपण नोझल टिप डिस्टन्स वाढवत जातो तसा तसा हा जो अँगल आहे स्ट्रीमचा अँगल वाढत जातो आणि स्ट्रीमचा अँगल वाढत गेल्यामुळे आपल्याला कॅव्हिटीचा जो अँगल आहे तो अँगल तो पण वाढत जातो. डायमीटर जो कॅव्हिटीचा आहे तो वाढत जातो. सो नोझल टिप डिस्टन्स इज अ व्हेरी क्रिटिकल क्रायटेरिया. Now, the third case is the gas. The gas is a free, the air is a free. Mostly air, carbon dioxide, nitrogen, etc. are used as a gas in the gas propulsive system. The AGM unit normally operates at the pressure of 0.2 to 1 newton per mm square. 0.2 to 1 newton per mm square. The composition of gas at the high velocity has a significant impact on the MRR even if the mixing ratio is not changed. The composition of the gas at the high velocity has the significant impact on the MRR. Okay? इथे आपण थांबतोय आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पॅरामेट्रिक अनालिसिस आपण बघणार आहोत. थँक्यू.